मगो पक्षाच्या वतीन तुमचे सगळ्यांचे स्वागत करता। हांव मगो पक्षाच्या वतीन मांद्रे मंडळ ब्लॉकाचो उपाध्यक्ष प्रदीप हडफडकर तुमचे सगळ्यांचे स्वागत करता। स्वागत करताना खूप आनंद जाता की आयज आमच्या बरोबर खंय तरी खांदाक खांद लावन पयलीं जे बीजेपीन काम करताले ते आयज आमच्या मगो पक्षान प्रवेश करता। आयच्या कार्यक्रमाक हाजीर आशिल्ले आमचे सेंट्रल कमिटीचे मेंबर राघोबा गावडे सर, त्याच बरोबर त्यांच्या बरोबर मांद्रे पंचायतीचे एक्स सरपंच आणि मगोचे नेते सुभाष असोलकर आणि आयज सगळ्यांचे आधारस्तंभ म्हणतात तसे सर्वा मगो पक्षाचे मांद्रेचे जीत आरोलकर आणि मगो पक्षाचे उमेदवार।